Arey, I'm pretty sure right say we'll reach faster. I was here 2 days ago. It's faster from the left. No, yeah, it's the right. You can't always be right, Natina. Turn right. The all-new Slavia. Skoda. Simply clever. SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल व्यवस्थापन यांच्यात मार्फत SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटलमध्ये कार्यरत सर्व कर्मचाऱ्यांसाठी ट्रॅडिशनल डे उत्साहात पार पडला. SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल हे एक त्यांचं स्वप्न होतं आणि ते नेहमी म्हणतात ज्या कोकणाने मला मोठे केले त्या कोकणासाठी काहीतरी करायचे हे त्यांचं स्वप्न होतं आणि ते त्यांनी फक्त स्वप्नच म्हणून ठेवलं नाही तर त्यांनी ते सत्यामध्ये उतरलं. आपण टाळ्या वाजवूया का या नावासाठी. खरंच कारण हे ग्रेट व्यक्तिमत्व हे कोकणालाच लाभलं आहे आणि जर आज साहेब नसले असते तर कदाचित आपणही इथे एकत्र जमलो नसतो. त्याचप्रमाणे आज आणखी एका व्यक्तिमत्वाविषयी मला बोलायला आवडेल पण तत्पूर्वी आणखी एक गोष्ट की लाईफटाईम हॉस्पिटल पडवे याबद्दल मला सांगावं असं वाटेल की खरंच साहेबांनी याच्यासाठी खूप कष्ट आणि खूप मेहनत घेतली आहे आणि कोविडच्या क्षेत्रामध्ये ज्या वेळेला काहीही नव्हतं म्हणजे अख्खा जग ज्या वेळेला जागतिक समस्येतून जात होता त्यावेळेला की SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल हा एकच असं आशास्थान सर्वांसाठी या कोकणवासियांसाठी होतं. कारण जसं बघायला गेलं तर लोक मरणाच्या दारामध्ये होते मृत्यूच्या दारामध्ये होते परंतु कोकणवासियांसाठी हा एक आशेचा किरण असा होता. वैभववाडीमध्ये सुरुवातीला 700 लस मोफत देण्यात आला साहेबांतर्फे आणि ही खूप एक मानाची गोष्ट आहे. आणि सांगायचं तर कोविड क्षेत्रामध्ये बरेच जणांचे जॉब्स गेले आहेत बरेच जणांचे पगार मिळाले नाहीत काही जणांना कमी पगारामध्ये काम करावं लागलं काही जणांना जॉब सोडून यावं लागलं परंतु SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल हे एकमेव स्थान असं होतं जिथे कुठल्याही एम्प्लॉईजला कुठल्याही काम करणाऱ्या व्यक्तीला स्टाफला ह्या परिस्थितीला सामोरं जावं लागलं नाही आणि त्यावेळेला त्यांचा महिन्याचा पगार नेहमी ठरलेल्या तारखेला त्यांना मिळत होता. आणि हे खरंच साहेबांविषयी खरंच सांगायचं तर खरंच खूप कमी आहे. हे जे मी बोलत आहे थोडके शब्द आहेत परंतु त्यांच्याविषयी सांगायचं तर खूप कमी आहे. आणखी एका व्यक्तिमत्वाविषयी मला बोलायला आवडेल म्हणजे त्या आपल्या सर्वांच्या हव्याशा आणि लाडक्या अशा आसावरी मॅडम यांच्याविषयी. आणि जसं जहाजाला एक कॅप्टन असतो त्याप्रमाणे एक कॅप्टन प्रमाणे ते नेहमी म्हणजे ज्या वेळेला केंद्रीय मंत्री माननीय नारायणरावजी राणे साहेब हे ज्या वेळेला केंद्रीय मंत्री झाले त्यावेळेला त्यांना सगळ्याच गोष्टी पाहणं शक्य नव्हतं परंतु ज्या वेळेला आसावरी मॅडम इथे आला तेव्हा त्यांनी जी ह्या हॉस्पिटलची आणि कॉलेजची जी धुरा सांभाळली ती अगदी वाखाणण्याजोगी आहे. आपण त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवूया. आसावरी मॅडमना आपण बऱ्याचदा वेगवेगळ्या रूपामध्ये पाहिलं आहे वेगवेगळ्या गोष्टीमध्ये त्यांना अनुभवलं आहे. एका आईप्रमाणे एका बहिणीप्रमाणे कधी एका मुलीप्रमाणे त्या नेहमी आपल्याला वेगवेगळ्या रूपामध्ये दिसल्या आहेत. आणि एक जसं जहाजाला सुकाणू असतो त्याप्रमाणे या हॉस्पिटलला आणि कॉलेजला त्यांनी एक दिशा देण्याचं काम उत्तम रीतीने केलं आहे. म्हणून त्यांच्या नावाला आपण यावेळेस जोरदार टाळ्या वाजवूया. आसावरी मॅडमसाठी एक खास शब्द मी म्हणू इच्छिते. फुले नित्य फुलतात ज्योती अखंड उजळतात आयुष्यात चांगली माणसं नकळत मिळतात. तोडणं हा क्षणाचा खेळ असतो पण जोडणं हा संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. आणि खरंच आसावरी मॅडमने एक जसं मोती एका साखळ्यामध्ये गुंफला जातो त्याप्रमाणे प्रत्येक स्टाफला त्यांनी मायेने प्रीतीने ते जोडून ठेवलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्यासाठी खास डिपार्टमेंटला जेव्हा आले तेव्हापासून सगळ्या डिपार्टमेंटची लोकंसुद्धा इतकी मनमोकळी आणि छान आहेत की मला असं नाही वाटलं की मी इथं नवीन आहे आणि ही लोक मला माहिती नाही आहेत. अगदी ऑफिसमध्ये डीन ऑफिसमधले लोकंसुद्धा समीर काळे सर डीन सर हे सगळेजण इतके छान मोकळेपणाने बोलतात
की मला माझ्या काही समस्या त्यांच्यापुढे मांडायच्या असतील, मला जर माझ्या डिपार्टमेंटसाठी काही करायचं असेल तर मी अत्यंत मनमोकळेपणाने त्यांच्याशी बोलू शकते आणि ते अगदी त्वरित त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. मला असं वाटतं की हा माझा छोटासा अनुभव आहे आणि मला नक्की वाटतं की हाच अनुभव मला आता पुढची सगळी वर्ष येत राहील. हा एक आगळा कार्यक्रम आज आपण पाहिला. आपण आतापर्यंत अनेक कार्यक्रम आणि सोहळे तसे सादर केलेले आहेत आपल्या कॉलेजमध्ये, पण हा वेगळाच कार्यक्रम आज अनुभवला आणि खरोखरच मन भरून आलेलं आहे की असंही एक कौतुक होऊ शकतं एखाद्या व्यक्तीचं आपल्या कॉलेजमध्ये. आणि हा खरोखर खूपच कौतुकास्पद आणि छान कार्यक्रम होता आणि ह्याच्याबद्दल आम्हाला खरंच आमच्या मॅडमचं कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी आमच्यासाठी इतकं केलंय, तर आम्ही आमच्यापर्यंत जे काय होईल आमच्याकडून जे शक्य होईल ते करत राहू याच्याबद्दल मी खात्री देते. SSPM मेडिकल कॉलेज हे खरंच आम्ही खूप कॉलेजेस बघितलेली आहेत, पण SSPM मेडिकल कॉलेज एक दृष्टी ठेवून बनवण्यात आलेलं आहे आणि ज्या ज्या सुविधा रुग्णांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी हव्या आहेत त्या सगळ्या सुविधा इथे उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. सगळं जे काही हार्डवेअर आहे ते व्यवस्थित बनवलेलं आहे आणि आम्ही सॉफ्टवेअरचा भाग आहोत जसं डीन सर नेहमी म्हणतात आणि आम्ही पण प्रयत्न करत आहोत की आणखीन स्टाफ मेंबर्स इकडे यावेत आणि त्यांनी आपल्याला मदत करावी या कॉलेजच्या उभारणीमध्ये. तर मी आपणा सर्वांचं अभिनंदन करतो की आपण एका चांगल्या संस्थेमध्ये आहात आणि चांगल्या संस्थेमध्ये काम करत आहात आणि सिक्युरिटीपासून ते हॉस्पिटल स्टाफमधल्या प्रत्येक माणसापर्यंत सगळ्यांचे मी आमच्या फार्माकॉलॉजी डिपार्टमेंटच्या वतीने मनापासून आभार मानतो. सगळ्यांना मी आधी अभिवादन करते आणि आजच्या ह्या खूप मनोरंजक आणि अनएक्सपेक्टेडली इतक्या इंटरेस्टिंग दिवशी तुम्हा सगळ्यांना मी पुन्हा एकदा अभिवादन करते. सर, आजच्या या उत्सवाचे निमित्त साधून मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी इथे गेली 4.5 वर्ष, इनफॅक्ट या हॉस्पिटलचा जो ओपनिंग दिवस होता त्या दिवशी सुद्धा मी इथे होते आणि तेव्हापासून मी इथे आहे. माझा इथला अनुभव खूप चांगला आहे. अगदी स्टार्टिंगपासून मी असं म्हणणार नाही की देअर हॅव नॉट बीन एनी डिफिकल्टीज, पण आय हॅव मॅनेज्ड to overcome these difficulties with the help of all my superiors. After the initial few hurdles, we have managed to overcome all these hurdles and now we are here. आणि मला खूप अभिमान आहे की या SSPM मेडिकल कॉलेज अँड लाईफटाईम हॉस्पिटल या ऑर्गनायझेशन या संस्थेचा मी एक भाग आहे. आणि मी एक भाग नाही आहे, माझी आता डिपार्टमेंट आहे. माझ्या डिपार्टमेंटमध्ये मला 3 सहकारी आहेत. माझ्या सहकाऱ्यांचं नाव मी तुम्हाला सांगते. डॉक्टर सावंत, संजय सावंत, त्यांना तुम्ही ओळखत असाल. ते कुडाळमध्ये प्रायव्हेट प्रॅक्टिस करतात. त्यांची स्वतःची पॅथॉलॉजी लॅबोरेटरी आहे. त्यांच्याशिवाय माझ्याकडे 2 रेसिडेंट्स आहेत. डॉक्टर मंजिरी यांनी हिमॅटॉलॉजी, क्लिनिकल हिमॅटॉलॉजीमध्ये फेलोशिप केलेली आहे. इनफॅक्ट मी इथे तुम्हाला सांगू इच्छिते की बोन मॅरो एस्पिरेशन अँड बायोप्सी हे प्रोसिजर मंजिरी मॅडमनी आपल्या हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा केलं. सो लेट अस ऑल कॉंग्रॅच्युलेट हर. In addition to Manjari, I have another resident, Dr. Sudha. She is very good in histopathology and both of them now handle the central laboratory in my place. And I am very happy with their good performance. Okay. In addition, त्या blood bank मध्ये सुद्धा लक्ष देतात. They also teach in the department, and I am told that the performance of pathology department, as the feedback received from the students about pathology department is good. So I am very happy. आणि जे सहकार्य मला बाकीच्या सगळ्या डिपार्टमेंट्स कडनं, माझ्या सिनियर्स कडनं, ॲडमिनिस्ट्रेशन कडनं जे मिळतं त्या सगळ्या सहकार्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देते. So I am very happy and proud to be a part of this institute first of all. So I congratulate and thank you for Asar Madam and Rane sir. की स्वप्न बघितले होतं असं आणि त्याच्यात आपण काहीतरी भाग होऊ शकतो याचा आनंद आहे. डान्सची तयारी होती दोघं. माझ्या मनात विचार आला एक जोक सांगा. नवरा बायको असतात दोघं, असेच गप्पा मारत बसलेले असतात आणि
बायको म्हणते माझ्यावर तुमचं खूप प्रेम आहे का? हो, खूप प्रेम आहे म्हणते. तर नवरा म्हणतो खूपच प्रेम आहे. तर मी गेले तर माझं निधन झालं तर काय करणार? तो म्हणतो मी वेडाच होईल. तो म्हणतो दुसरं लग्न तर नाही करणार ना? तो म्हणतो वेड्या माणसाचं काय सांगता येते. आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.